नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। फ्लॅटच्या भाड्यावरून तरुण किडनॅप, जंगलात नेऊन बेदम मारहाण, कारचा भीषण अपघात, 5 प्रवासी जखमी आणि तेलींनी सेटलमेंट केली का, रुपेश रावळांचा सवाल। आता पाहूया सविस्तर बातम्या। उपजिल्हा रुग्णालयातील फिजिशियन नसल्याने रुग्णांची होणारी परवड पाहता सामाजिक उपक्रमातून आम्ही हा पुढाकार घेतलाय। यामागे कोणतेही राजकारण वा स्वार्थ नाही किंवा कोणत्याही पक्ष वा व्यक्तीला टार्गेट करण्याचा हेतू नाही। मी या संदर्भात एक सावंतवाडीकर म्हणून चव्हाण यांचं लक्ष वेधलं होतं। त्यांच्या सूचनेनुसार आपण हे काम करत आहोत। या कामामध्ये कोणीही राजकारण न पाहता सामाजिक बांधिलकी ठेवून पुढे यावं। सामाजिक संस्था, सामाजिक कार्यकर्ते, दानशूर व्यक्ती, राजकीय नेत्यांनी आर्थिक स्वरूपात हातभार लावावा असं आवाहन ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी केलंय। तिथे आम्ही कोर्टाला 0.1% पण चॅलेंज करत नाही, विथ ड्यू रिस्पेक्ट ऑफ कोर्ट। सेकंड थिंग, कुठच्याही पॉलिटिशियनवर ॲलिगेशन करत नाही। कुठच्याही पॉलिटिशियनवर म्हटलं, कुठच्याही पॉलिटिशियनवर ॲलिगेशन करत नाही। मी इथे बसलो आहे, तो सावंतवाडीचा एक नागरिक म्हणून बसलेलो आहे आणि मी वकिली करतो, गेली 28 वर्ष वकिली फील्डमध्ये आहे। मला काहीतरी एक असं वाटलं की काहीतरी इथे रोज पेपरमध्ये न्यूज येतात, आपण काय करू शकतो, म्हणून मी हा एक केलेला प्रयत्न आहे। आणि त्यानंतर पुढचं सांगायचं झालं तर ज्या ज्या लोकांनी हे सगळं होण्यासाठी, म्हणजे माझ्या बाजूला बसलेले रवी जाधव असतील, देव्या सूर्याजी असेल, डॉक्टर परुळेकर असतील, जे कोण असतील ज्यांनी एफर्ट्स घेतले, त्या एफर्ट्स घेतल्यानंतर कुठेतरी काहीतरी कन्क्लुजन निघायला हवं आणि त्याला कन्क्लूड करायला हवं। अशा ज्या काही गोष्टी होतात त्या गोष्टी होण्यासाठी हा माझा एक प्रयत्न आहे। आणि हा प्रयत्न असा आहे की कुठे ॲलिगेशन न करता कोर्टचा निर्णय समजा आणखीन 1 वर्षाने लागेल। इन द मीन टाईम 1 वर्ष आमच्या सावंतवाडीच्या जनतेने काय करायचं, ह्याचं उत्तर आपल्या कोणाकडे आहे का? उत्तर कोणाचकडे नाही। त्याचं उत्तर शोधण्याचा मी प्रयत्न करतो। त्या 1 वर्षाच्या पिरियडमध्ये आपण काय करू शकतो, तर डॉक्टर साहेबांना आपण रिक्वेस्ट केली, डॉक्टर तेंडोलकर साहेबांना रिक्वेस्ट केली आणि सरांना विचारलं की आणखी काय याच्यात ॲडिशन करता येईल। तर ते म्हणाले आपल्याला कंपल्सरी आणखी 3 स्टाफ नर्स हव्या, अदरवाईज आपण आपल्या डोक्यात जे आहे त्या गोष्टी आपण पुढे करू शकत नाही, माहिती आहे। त्यानंतर समितीने अहवाल कोर्टमध्ये सबमिट केला आहे, आपल्याला माहिती आहे। त्यानंतर गेले कित्येक दिवस, 15-20 दिवस पेपरमध्ये फ्रंट पेजवर न्यूज येते की उपजिल्हा रुग्णालयात जे काय आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला मीडियासमोर येताना दिसत आहेत। आता यांच्या प्रश्नाचं उत्तर मी चव्हाण साहेबांची, आमचे प्रदेश अध्यक्ष जे आहेत भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेब, यांच्याकडे गेलो। साहेबांना या विषयासंदर्भात डिटेलमध्ये डिस्कशन केलं। सरांनी मला पहिला प्रश्न विचारला, अरे तू वकील आहेस ना, तू 28 वर्ष प्रॅक्टिस केली ना, मग तू सुचव ना काय करता येईल, का सगळ्याच गोष्टी बाकीच्यांनी बघायला पाहिजे, तुझ्यापासून सुरुवात कर। या गोष्टीची डिस्कशन सुरुवात केल्यानंतर सरांनी असं सांगितलं, तुम्ही फिजिशियन बघा, ते नर्स कोण, त्यांना जी काय रिक्वायरमेंट आहे ते बघा, आणि हे बघितल्यानंतर जे काय मानधन लागेल त्याची सुरुवात मी माझ्यापासून करतो। माझा दुसरा मित्र आहे विशाल परब, त्याला सांगितलं, विशालने सांगितलं की तुम्हाला जसं चव्हाण साहेब करतील त्याप्रमाणे मी मदत करेन। एक सर्टन अमाऊंट जी आहे ती आम्ही अकाउंटवर ऑलरेडी जमा केली आणि त्याच्यातून जे मानधन आहे ते मधल्या पिरियडमध्ये कोर्टाचा कधी निकाल लागेल किंवा जे काय असेल त्या पिरियडमध्ये या गोष्टी आम्ही या माध्यमातून करू। त्याच्या पुढे जाऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर, सावंतवाडीचे सगळे नागरिक सुजाण आहेत। आपल्याकडे लायन्स क्लब आहे, रोटरी क्लब आहे, असंख्य क्लब आहेत। प्रत्येकाची आज थोडक्यात दरडोई उत्पन्न किंवा प्रत्येकाची जर मेंटल कॅपॅसिटी असेल, मी पण यात कॉन्ट्रीब्यूट केलं आहे, मी सुद्धा कॉन्ट्रीब्युशन केलं आहे। प्रत्येकाची जर मेंटॅलिटी असेल, हे जे विषय आहेत हे बाजूला ठेवा, आरोग्याचा काय विषय आहे, इथे पॉलिटिशियनने काय केलं, ठीक आहे, ते काय कोर्ट बघेल किंवा शासन स्तरावर काय ते होईल, पण मधल्या पिरियडमध्ये आमच्या आजूबाजूची जी जनता ह्या हॉस्पिटलमध्ये येते त्यांना आपण काय देऊ शकतो, तर त्याचं उत्तर आहे हे डॉक्टर तेंडोलकर यांच्या मार्फत। आणि ICU सेक्शन इथे रन होणार। मी सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष जाऊन ICU सेक्शन बघितलं, ब्लड जिथे काढतात तो सेक्शन बघितला, डायलिसिस सेंटर कुठे आहे ते बघितलं, दुसरं स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर साहेब जिथे ऑपरेशन करतात ती OT बघितली।
इथलं प्रसूतिगृह बघितलं, इथलं जनरल वॉर्ड बघितलं, हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे फॅसिलिटी आहेत. एकच फॅसिलिटी नाही आहे जिथे आपण फिजिशियनला कमी पडतो. ती फॅसिलिटी आपण आपल्या माध्यमातून, चव्हाण साहेबांच्या माध्यमातून किंवा आता भविष्यात भारतीय जनता पक्षाच्या किंवा जो कोण पक्ष असेल, जो कोण क्लब असेल, जी कोण सावंतवाडीतली जनता असेल ते डोनेट करतील आणि त्यानंतर हा विषय जसजसा त्यांना रिक्वायरमेंट आहे 20 नर्सची. आपल्याकडे 20 नर्स आत्ता हव्या आहेत, पण आपण देतो किती 3. जर हे डोनेशन जर वाढलं तर आम्ही 20 नर्स अपॉइंट करू शकतो. पण ॲट प्रेझेंट आम्ही त्यांना असं प्रॉमिस केलं आहे की 1 फिजिशियन 3 नर्स याचं जे काय मानधन असेल ते आम्ही पर्सनल माध्यमातून आपल्याकडे सुपूर्द करू दर महिन्याला. केवळ सामाजिक भान आणि इथली परिस्थिती पाहता अधीक्षक डॉक्टर एवळे आणि ॲडव्होकेट निरवडेकर यांच्या विनंतीवरून ही सेवा देणार आहे. परंतु हे करत असताना माझ्या खासगी हॉस्पिटल व येथील रुग्णांकडे दुर्लक्ष करणार नाही. माझ्या हॉस्पिटलला प्रथम प्राधान्य असणार आहे. कुठल्याही प्रकारे बांधील नसणार. उपजिल्हा रुग्णालय सोडण्याचं कारण मनस्ताप हा होता. आजही तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे मी यासाठी होकार दिलाय. ही मनोवृत्ती बदलली पाहिजे असं डॉक्टर शंतनू तेंडोलकर यांनी म्हटलंय. मला एकच ह्याला सांगायचं होतं की या वयामध्ये मला मनस्ताप नको. ज्या मनस्तापासाठी मी माझ्या तरुण वयात या सरकारी याच्यातनं बाहेर पडलो, त्या मनस्तापासाठी मला इथे अजिबात यायचं नाही. पैसे माझ्यासाठी इश्यू नाही. तेवढ्याच्या डबल मला राणेसाहेब तिथे SSPMला द्यायला मागे लागले. तेव्हा मी ह्याला सांगितलं की मी ॲज अ फिजिशियन ऑर्डर घेत नाही. तेव्हा मी तुमच्यासमोर आधी क्लिअर करतोय, मी ॲज अ फिजिशियन इथे जॉईन होत नाही आहे. पण तुम्हाला कुठे वाटत असेल डॉक्टर तेंडुलकर ॲज अ फिजिशियन जॉईन झालेले आहेत, इथं आलेला प्रत्येक अटॅकचा पेशंट डॉक्टर तेंडुलकर बघणार आणि ते ICU मॅनेज करणार, नाही, ते शक्यच नाही आहे. पण मला माझ्या प्रायव्हेटमधनं तेवढा वेळच नाही आहे. मी जेव्हा इथे येतो दुपारी डायलिसिसचे पेशंट बघायला, तेव्हा सगळ्या फिजिशियनचे पेशंटचे मी राऊंड घेणार. त्यांना जे प्रॉब्लेम असतील ते बघणार. 24,000 त्यांना मध्ये परत त्या बॅकअप लागला तो देणार. 2 ऑनकॉल आहेत, आपले डॉक्टर अभिजित आहेत, डॉक्टर मुकुंद आहेत, त्यांनी पण पेशंट अटेंड नाही केला आणि पेशंटचा खर्च हे प्रॉब्लेम असेल, मी तेव्हा त्यांना बॅकअप द्यायची व्यवस्था करेन. पण डॉक्टर तेंडुलकर फिजिशियन म्हणून जॉईन झाले आणि रात्री पेशंट आला आणि ते जॉईन झाले आणि ते आहेत कुठे, हा प्रश्न मला विचारायला मी कुणालाही बांधील नाही आहे. कारण मी तशी कुठलीही गव्हर्नमेंटची ऑर्डर घेत नाही. मी आधी स्पष्ट करतो, आधी समजून घ्या तुम्ही. मी कुठलीही गव्हर्नमेंटची ऑर्डर घेत नाही आहे की मी ॲज अ फिजिशियन जॉईन होतो आहे. इन अ गुड फेथ बिकॉज ऑफ डॉक्टर आईवडे. मी डॉक्टर आईवडे नाही सांगितलं, तुम्ही जोपर्यंत आहात तोपर्यंत मी करेल. कारण 30 वर्ष आम्ही एक दुसऱ्यांना ओळखतो. उद्या दुसरे कोण आले आणि ते मला अरे हे काय, अरे ते काय विचारलं असेल, सॉरी आय एम नॉट कमिंग, नाही, ते मला नको आहे. कारण त्यासाठीच मी माझी पेड प्रॅक्टिस कर्टेल करतो. माझं आरोग्य, माझा फिटनेस, ह्याच्यासाठी मी ते जर कर्टेल करू शकतो तर मला इथे फुकटचा त्रास करून घ्यायची काहीही गरज नाही. कारण आता फक्त मानधन हा शब्द तुम्हाला वाटेल की ह्यांना काय पैसे मिळतात, ते काय फुकटीन थोडी काम करतायत, तर सांगतो मानधन हा विषय माझ्यासाठी तो आकडा तुम्हाला कळला तर तुम्ही सुद्धा हसू शकाल. मला तो आकडा काहीच नाही आहे. पण ऐवळे एक वकील असूनचं प्रोफेशनमध्ये त्यांना एक सामाजिक आलेलं आणि कोणतरी एक नेता असं वाटतं की त्याला ठीक आहे आपण खिशातनं पैसे खर्च करून काहीतरी तात्पुरती सोय, त्यांना उद्या फिजिशियन मिळाला, मी त्यांना सांगेन मी येत नाही बाबा, लेट देम कंटिन्यू, आय डोंट वॉन्ट टू कंटिन्यू. तर त्या दृष्टिकोनातून मी सांगेन की तात्पुरती जी व्यवस्था आहे ते पण जोपर्यंत ऐवळे आहेत, कारण आय नो ही की त्यांना सगळ्यांना सामावून घ्यायची सवय आहे, त्यासाठी मी करायला तयार आहे. पण विथ माय लिमिटेशन्स. मी ते बांधील किंवा इट्स नॉट मॅन्डेटरी फॉर मी टू कम हिअर, हे मी अगदी क्लिअर करतो. कारण माझी फर्स्ट प्रायोरिटी डेफिनेटली माझी प्रायव्हेट प्रॅक्टिस असतात. कारण पीपल आर कमिंग देअर दॅट पेईंग, तेव्हा ती मी तिथे नैतिकरित्या बांधील आहे. माझ्याकडे तिथे सिरियस पेशंट ICUमध्ये असताना मी त्याला सोडून मला इथून फोन केला तर या, तर मी नाही येऊ शकतो. कारण त्याला 2 ऑन कॉल आहेत ऑलरेडी, त्यांना एक तिसरा बॅकअप आणि मेन ॲडमिटेड पेशंट असतो कोणी फिजिशियन बघत नाही. का डॉक्टरांचे प्री ऑपरेशनच्या पूर्वी फिटनेस असतात ते पेशंट असतात. आणि खरंच काही पेशंटना म्हणजे सांगायला वाईट खूप गरीब असतात. म्हणजे आता माहिती आम्हाला की लिटरली त्या खिशात पैसे नसतात, जे काढलेल्या नोटा असतात चुरगळ्या पैसे, वाईट वाटतं. तो जो क्लास आहे ना तो आपला हॅम्पर होतो. ह्या सगळ्या राजकारणामध्ये काय होतं ना, एक प्रकारची चढावट करण्यामध्ये ना तो डॉक्टर निघून जातो, तो तर सफर कोण होते कोणीच विचार करत नाही. सफर तो पेशंट होतो, हे मी सांगतोय तुम्हाला, कळकळीने सांगतो. कारण त्याला बघायला कोणी वाली राहत नाही. पण त्यासाठी मला तुम्हाला खरंच यामध्ये कधीच मला असं बोलायला मिळत नाही प्रायव्हेटमध्ये गेल्यानंतर, कुठेतरी काही कॉन्फरन्स असेल त्यानिमित्ताने होतं, त्या याच्यात कुठेतरी मानसिकता आपली सगळ्यांची बदलणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण असा विचार करूया जसं आता आम्ही करतोय की पहिलं आपण सावंतवाडीकर म्हणून विचार करूया, मग आपलं प्रोफेशन, आपण पत्रकार असू, वकील असू, डॉक्टर असू, कोणी असू, की तो जर तिथे जरा आपण थोडंसं जरा हे केलं ना, म्हणजे त्याबाबत मी खरंच रवी तुमचं आणि देवाचं कौतुक करेन की बरेचदा यांनी आंदोलनं केलेली आहेत. पण मला कुठल्या आंदोलनात किंवा पेपर न्यूजमध्ये कर्मचारी, माणूस म्हणून कर्मचारी, डॉक्टर यांच्या विरोधात चुकीचे शब्द, आक्रमकता कधीच दिसलेली नाही.
त्यांनी यंत्रणेवरती हे केले, ही यंत्रणा चुकीचं, हे चुकीचं, हे चुकीचं. दॅट्स अ पॉझिटिव्ह मेसेज. आणि ते कळणं तुमचं काम आहे. तुम्ही इथे कशासाठी जमलेला तर सगळं संध्याकाळी, कारण तुम्ही तेच आहेत, दॅट इज युअर चौथा पाय आहात तुम्ही. पण ते करताना आक्रमकता आणि कुठेतरी असं की ते तो मनस्ताप होईल हा केला नाही, माणूस नाही थांबणार इथे. पैसे काय कुठे 75 त्याला कुठे दुसरीकडे गेला तरी मिळणार, कुठे ओपीडी केली सुरू केली तरी सुद्धा मिळणार त्याला. तेव्हा ती मानसिकतेला आताही मला त्या मनस्तापापासून मिळतो, बाबा मला आता त्रास नको मेंदूला, मला आता जे आहे माझ्या वेळा त्या एकदम फिक्स आहेत आणि मला तसंच जगायचं. ते मी क्लिअर केलं त्यांना. तर त्यामुळे आताही मला जॉईन होता तुम्हाला हीच कळकळीची विनंती आहे. मी माझ्या परीने जेवढा इथे येतो त्यावेळेस ते त्या डेफिनेटली द्यायचा प्रयत्न करेन, कारण माझ्याकडे आता देण्यासारखं त्यांना भरपूर आहे, मला आता घेण्यासारखं त्या मागचं राहिलेलं नाही. जिल्हा बँकेवर भ्रष्टाचाराचे आरोप करणारे राजन तेली पुरावे कधी समोर आणणार? तेलींनी सेटलमेंट केली का? जनतेचा पैसा तिथे आहे, भ्रष्टाचार झाल्यास तो पुढे आणा. तुमच्यात धमक नसेल तर मला पुरावे द्या, मी उतरतो रस्त्यावर, असं आव्हान ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश रावळ यांनी दिलंय. तुम्ही त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करताय की जिल्हा बँकमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला, याचे पुरावे माझ्याकडे आहेत, परंतु तेच पुरावे त्यांनी सादर केले नाही जनतेला. फक्त पत्रकार परिषद मग शोबाजीसाठी घेतली का कोणाच्या दबावासाठी घेतली का, कोणावर दबाव टाकण्यासाठी? आणि मग असं झाल्यानंतर तुमची सेटलमेंट झाली का, हे जनतेला उत्तर की या सर्व याच्यामध्ये महत्वाचं आहे. मला जो मुद्दा वाटतो तो की जिल्हा बँक आहे ती सहकार क्षेत्रातलं आर्थिक कणा ह्या जिल्ह्याचा आहे आणि त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार होतो तर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचा, शेतकऱ्यांचा तिथे उलाढाल आहे. तिथे जर भ्रष्टाचार होतो तर तो जनतेशी निगडीत आहे. आणि अशा तऱ्हेने तुम्ही आमदारकी लढवलेली आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे जनतेशी बांधिलकी कुठेतरी जपा आणि त्याचं उत्तर जनतेला द्या ना. इथे ह्या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय, मोठा झाला, हे पुरावे आहेत आणि जनतेला उतरू दे रस्त्यावरती. आणि तुमच्यामध्ये जर धमक नसेल तर माझ्याकडे द्या, मी घेतो, उतरतो रस्त्यावरती जनतेला घेऊन. तेलीना जर आज एकनाथ शिंदेने दाबला असेल, निलेश राणेने, तेलींनी माझ्याकडे पुरावे द्यावेत जिल्हा बँकच्या विरुद्ध झालेले भ्रष्टाचाराचे. मी उतरायला तयार आहे जिल्हा बँकच्या विरोधात रस्त्याला जनतेला घेऊन. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख मायकल डिसोजा हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. हिंमत असेल तर त्यांना फोडून दाखवा, असं आव्हान विधानसभा प्रमुख रुपेश रावळ यांनी दिलंय. तालुका प्रमुख आपल्या जिल्हा परिषदच्या मतदारसंघात फिरतायत, तयारीला नाही, मतदार त्यांना आज तालुका संपवून हाताळला पाहिजे. आजच मी मगाशी त्यांना फोन केला की आज पत्रकार परिषद घेतोय, तर ते म्हणाले मी माझ्या जरा मतदारसंघात फिरतोय, मी येणं गरजेचं असेल तर येतो. तर मी म्हटलं नको, तुम्ही फिरा, बाळूमाळकर इथं आहेत, माझ्याबरोबर काय प्रमुख पदाधिकारी शैलेश आहे, शहर प्रमुख तर आहेत, समीरा शेख आहेत आमच्या, तर या सर्व मंडळ आहेत, आम्ही घेतो. आणि हे बघा, मायकल डिसोजा हा निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे, मी त्याची आपल्याला हमी देतो. 1001% उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा कार्यकर्ता आहे, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच काम करणार. हिंमत असेल त्यांनी मायकल डिसोजा यांना फोडून दाखवा. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब प्रवेश घेतात आणि कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी भाजपात जातात. ते भाजपचे कार्यकर्ते घेऊन ठाकरे शिवसेनेचे असल्याचं दाखवतात. आमचे ठराविक कार्यकर्ते गेलेत, पण बरेच जण हे भाजपचे होते, त्यांचं काम असंच सुरू राहू देत, असं मत रुपेश रावळ यांनी व्यक्त केलंय. आज जिल्हा प्रमुखांची एवढी गोची झाली की भाजपचे कार्यकर्ते म्हणून ते सांगूच शकत नाहीये. प्रवेश घेतात ते भाजपच्या कार्यकर्त्यांचे, त्याच्यामध्ये शिवसेनेचे 2 कार्यकर्ते आणि भाजपचे 10 कार्यकर्ते, परंतु ते सांगताना मात्र सांगतायत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, ही दिशाभूल करतायत. परंतु ज्या पद्धतीने शिरलेत नाचंकी त्यांची झाली, ही आदल्या दिवशी प्रवेश दाखवला, तिथे मीटिंग म्हणून बोलवलं आणि प्रवेश दाखवला शिंदे गटामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी तेच प्रामाणिक निष्ठावंत कार्यकर्ते भाजपचे होते, ते भाजपमध्ये आमचा काय प्रवेश वगैरे नाही, आम्हाला मीटिंगला बोलवलं म्हणून गेले. आणि तिथं नाव आलं होतं मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते गेले म्हणून, तिथं भाजपचे म्हणून आले नाहीत. तशीच परिस्थिती आज भैरववाडीतली आहे. कारुळेमध्ये सुद्धा आमचे ठराविक बाळूमाळकर आमचे इथं आहेत, आमचे ठराविक कार्यकर्ते गेलेत, आम्ही मान्य करतो. ते तळागाळातले कार्यकर्ते काही नाराज असतील किंवा काय असतील,
गेले, परंतु बरेचसे जे गेले ते महेश सारंग समर्थक गेले, असं ठाम आमचा दावा आहे. आणि त्याच्यामुळे ते ज्या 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 ठिकाणी प्रवेश घेत आहेत त्या त्या ठिकाणी भाजपला बऱ्यापैकी अडचणीत किंवा भाजपचे कार्यकर्त्यांचे प्रवेश घेत आहेत. आणि त्याच्यामुळे त्यांचं चांगलं काम चालू आहे. अशाच तऱ्हेचं काम जोरात चालू राहू द्या. होतं काही कार्यकर्ते आमच्याकडे अनेक वर्ष सक्रियच नव्हते. आता त्यांना किती वर्ष पक्षाने सुद्धा सक्रिय नसलेल्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची, काय द्यायचं हे ठरवणं गरजेचं आहे. बघा, आज त्याच्यामुळे असे काही कार्यकर्ते जात असतील तर त्याच्यात नाविलाज असतो संघटनेचा, परंतु संघटनेतला जो तळमळीन काम करणारा कार्यकर्ता आहे, आज निष्ठे मी मगाशी म्हटलं तो संघटनेसाठी आज खंबीरपणे म्हणजे संघटनेच्या प्रसंगाला धावणारा जो कार्यकर्ता आहे तो आज संघटनेबरोबर आहे. त्याच्यामुळे आम्हाला त्या कार्यकर्त्याला पहिले जपावं लागेल आणि ते काम आम्ही करतोय. दिवाळी निमित्त बाजारपेठा सजल्या. सिंधुदुर्ग नगरीत स्वदेशी आणि स्थानिक सामान खरेदीवर ग्राहक भर देताना पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो दिवाळीसाठी सगळी दुकानं सजलेली आहेत आणि दिवाळीच्या खरेदीसाठीही लोकांची वर्दळ सुरू झालेली आहे. आज वसुबारस आहे, या निमित्ताने खरेदी करणं आणि आजपासून कंदील लावणं, दिवे लावणं असं सगळाच आनंदोत्सव असतो आणि हा दिवाळीचा आनंदोत्सव आपल्याला दिसून येत आहे. बाजारपेठा सजलेल्या आहेत आणि दिवाळी ही काही वेळातच आहे. आज पहिला दिवस आहे ज्याला वसुबारस म्हणतात. या दिवशी गाय आणि वासरू याचं पूजन करून दिवाळीची सुरुवात होते आणि तशी सुरुवात झालेली आहे. आणि सर्वजण दिवाळीच्या या खरेदीसाठी जमलेले आहेत. लोक बाजारपेठांमधून खरेदी करत आहेत. विशेष जर पाहायचं असेल तर ह्यावेळी जास्तीत जास्त लोकल जे मार्केट आहे, जे इथेच तयार होणार आहे, अशालाच लोकांची पसंती जास्त आहे. मग ते पणत्या असोत, कंदील असोत किंवा फराळ असो, हे सर्व गोष्टी जास्तीत जास्त स्थानिक लोकांकडूनच खरेदी करणं असं लोकांचा विशेष आग्रह दिसत आहे. त्यामध्ये फराळाचंही महिला बचत गटांच्या माध्यमातून जे फराळ निर्माण केला जातो, हा फराळ खरेदी करण्यासाठी लोक उत्सुक असलेले दिसतात. यावेळी जिल्हा परिषदेने फराळांसाठी जिल्हा परिषद परिसरात, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालय परिसर, त्याचबरोबर सर्व पंचायत समित्या, बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायत परिसरातही आणि मुख्य ठिकाणी महिला बचत गटांनी तयार केलेला जो फराळ आहे तो विक्रीसाठी ठेवलेला आहे. आणि ही जी दिवाळी आहे ती अशा प्रकारे, जसा आता नारा दिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो नारा दिला आहे की स्थानिक माल आणि स्वदेशी माल खरेदी करा, यावर लोकांचा जोर दिसून येत आहे. लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगर. फ्लॅटच्या भाड्यावरून वाद पेटला. तरुणाला कारमधून जंगलात नेलं, चांगलीच मारहाण केली. बेशुद्ध अवस्थेत असताना थेट नदीत फेकून दिलं. यात सुदैवानं 22 वर्षीय तरुण वाचलाय. ही कुठलीही पिक्चरची स्टोरी नाहीये. ही घटना सिंधुदुर्गात घडली आहे. घटनेनं सिंधुदुर्ग हादरवून टाकलाय. नेमकं प्रकरण काय, सिंधुदुर्गात हे कुठे घडलं, सविस्तर जाणून घेऊया. ज्याला मारहाण झाली त्या तरुणाचं नाव आहे सिद्धेश प्रमोद गावडे. कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी मधली वाडी येथील हा तरुण. निवती पोलीस ठाण्यात सिद्धेश गावडे यानं दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित किशोर वरक हा सिद्धेश गावडे याच्या कुडाळ येथील फ्लॅटचे 11 महिन्यांचे भाडे देणं होता. त्या फ्लॅटमधील वरक याचं सामान सिद्धेशकडे होतं. तू मात्र सामान आणून दे, मी तुझी भाड्याची अर्धी रक्कम देतो, असं वरक यानं सिद्धेशाला 14 ऑक्टोबरला सांगितलं. त्याच दिवशी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास कुडाळ MIDC येथील करमळगाळू नजीकहून बोलावून घेतलं. तेव्हा सिद्धेश तिथं आला.
इर्टिका कार घेऊन तो तिथं आला। त्या कारमध्ये त्याच्यासोबत चालक झोरे आणि गवस अशा 2 अनोळखी व्यक्ती होत्या। वरग यानं त्या अनोळखी व्यक्तीच्या सहाय्यानं सिद्धेशाला त्या कारमध्ये बसवलं। ती कार करमळगाळू गोवेरी मार्गे खानोली इथं नेत असताना प्रथम त्या कारमध्ये गोवेरीच्या आसपास सिद्धेशाला मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल जबरदस्तीनं हिसकावून घेतला। नंतर खानोली इथं वरग याच्या घराजवळ एका आडोशाला जंगलात सिद्धेशाला घेऊन गेले। झोरे आणि गवस या दोघांनी त्याला कारमधून खाली उतरवून तुला कसले पैसे पाहिजेत असं बोलून त्या दोघांनीही त्याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली। तसेच त्याला येथील झाडाजवळ नेऊन त्याचे हातपाय दोरीनं बांधून त्याला झाडाला बांधलं। सिद्धेश मोठमोठ्यानं ओरडू लागला तेव्हा वरग तिथं आला आणि त्यानं त्याचा आवाज कायमचा बंद करूया असं बोलून सिद्धेशच्या तोंडात फडका कोंबून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केले। तोंड बांधलेल्या त्या झोरे आणि गवस या दोघांनी हातात दांडे घेऊन सिद्धेशाच्या दोन्ही पायांवर मारहाण करण्यास सुरुवात केली। त्यानंतर वरग यानं झोऱ्याच्या हातातील दांडा घेऊन तुझा विषय आता कायमचा संपवतो असं बोलून सिद्धेशाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं तो दांडा त्याच्या डोक्याच्या पाठीमागे डाव्या बाजूला जोरात मारून दुखापत केली। त्यानंतर पुन्हा त्याच्या मानेवर जोरात लाथ मारली। त्यात सिद्धेश बेशुद्ध पडल्यानं मयत झाला असावा असं समजून त्याला नंतर बांदा येथील मुंबई गोवा महामार्गानजीकच्या असलेल्या नदीमध्ये टाकलं। दरम्यान संशयित किशोर वरग याच्यासह झोरे आणि गवस अशा 3 जणांविरोधात निवती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। या गुन्ह्याचा तपास निवती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक SL जाधव करतायत। या मारहाणीनंतर सिद्धेश बुधवारी सकाळी शुद्धीवर आला तेव्हा नदीपात्र परिसरात असल्याचं त्याच्या लक्षात आलं। त्यानं तेथील ग्रामस्थांना मदतीसाठी हाक दिली। त्याला आपण बांदा इथं असल्याचं समजलं। तेथील ग्रामस्थांनी बांदा पोलिसांना याबाबत माहिती दिली। बांदा पोलिसांनी सिद्धेशाला तेथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केलं। त्यानंतर या घटना समजताच सिद्धेशचे नातेवाईक ग्रामस्थांनी तिथं धाव घेतली। सिद्धेशाच्या मानेला दुखापत झाल्यानं नातेवाईकांनी त्याला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं। त्यानंतर बुधवारी दुपारी त्याला कुडा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलाय। गोमाता ही ईश्वर सेवा मानून माजी सभापती लक्ष्मण रावराणे दरवर्षी उपक्रम राबवतात। यावर्षी वसुबारस या दिवशी गोशाळांमधून जाऊन गायींना नैवेद्य दाखवला। या दिवशी 100हून अधिक गायींना नैवेद्य खाऊ घातला। त्यांच्या सेवेचं सर्वत्र कौतुक होत आहे। या ठिकाणी आज दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा। आणि दिवाळीचा सण चालू झाला असताना आज पहिलाच दिवस वसुबारस। या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाच्या गायींची पूजा करून या ठिकाणी आम्ही दिवाळीची सुरुवात करतोय। आणि या ठिकाणी सिंधुदुर्गमध्ये वैभववाडी तालुक्यामध्ये खांबाळे येथे एक या ठिकाणी मोठी गोशाळा आहे। 140 जनावरांची गोशाळा आहे। त्याचे मालक आहेत प्रकाश पवार आणि खरोखरच यांना धन्यवाद देतो। या ठिकाणी 5 वर्ष झाली गोशाळेला। आम्ही पण वसुबारसला या ठिकाणी त्यांचा नेहमीच आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करतो आणि खरोखर आनंद वाटतो। या ठिकाणी माझी सर्व मित्रमंडळी, आमच्या तालुक्याचे तालुका प्रमुख या ठिकाणी नंदू शिंदे, तसेच या ठिकाणी कुर्लीतून सूर्यकांत परब, गव्हाणकर, भाई रावराणे, आमचे रणजित रावराणे, प्रताप रावराणे, या ठिकाणी खांबाळ्यातून सर्वच मंडळी, आचिन्यातून, लोऱ्यातून अशी सर्वच माझ्या इथे सर्व माता भगिनी जमलेल्या आहेत। आणि या ठिकाणी आम्ही सर्व गुरांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून या ठिकाणी आरती केली आणि आम्हाला खूप असं समाधान वाटलं
ह्या गोसेवेतून आम्हाला खूपच समाधान वाटतं आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असून ते महाराष्ट्रातील सर्व आणि भारत देशातील सर्व या ठिकाणी गायींचं जे महत्त्व आहे त्या ठिकाणी या खांबाळ्यातून सर्वांना या ठिकाणी समजून दिलं आणि खरोखर यांना पुनश्च यांचे सर्व या गोशाळेवाल्यांचे प्रकाश पवार यांचे आभार मानतो आणि या सर्व मंडळीचे पण ज्यावर माझ्यावर मदतीला आले त्या ठिकाणी त्यांचे पण या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व मला ज्यांनी सहकार्य केलं त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो. वसुबारस आहे आणि आपला हिंदू धर्मियांचा पारंपरिक सण साजरा चालू होतो आज दिवाळी निमित्त आणि त्या निमित्ताने आमसारख्या छोट्या कार्यकर्त्यांना आज एक मोठं असं सौभाग्य लाभलं की माझ्या स्वप्नात पण नव्हतं. आम्ही जरी शेतकऱ्यांची मुलं असलो तरी 1, 2, 4 ढोरापर्यंत गुरापर्यंत आम्ही आमच्या नजरेमध्ये पडायची. तर आज इथं आल्यानंतर यात आमच्याच गावचे खांबाळ्या गावचे सिंधुदुर्ग जिल्हा वैभव तालुक्यातील खांबाळे गावचे एकनाथजी पवार तसं नात्याने बघायला गेलं तर ते आमचे एक जवळचे पाहुणे आहेत. त्यांना मी आज माझी ओळख दाखवली नाही आहे. ती थोड्या वेळाने आमचे रिक्षावाले आहेत ते दाखवतील सांगतील. तर हे एवढं हे सोपं नाही आहे. याच्यामध्ये पूर्ण झोकून देऊन त्यांच्या पूर्ण कुटुंबाने या गुरांमध्ये झोकून दिलेलं आहे. त्यांची आवड निवड लहान मुलांपासून पाहिली मी बघतोय 1-2 तासमध्ये तर लहान मुलांना स्वतः त्याच्यात आवड निर्माण झालेली आहे आणि हे कार्य करणं एवढं सोपं नाही आहे. कारण ही सर्व गोष्ट आपल्याला नजरेमध्ये घेताना ही सर्व खर्चिक आहे आणि या खर्चिक असताना सुद्धा त्यांनी आपल्या परीनं सगळं कुटुंबाचा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या झोकून दिलेल्या आहे आणि ते चांगल्या प्रामाणिकपणे ते सर्व सांभाळत आहेत. आणि मला माहिती मिळाली की जे पोलीस स्टेशन मार्फत जी गुरं पकडली जातात ती सुद्धा संबंधित पोलीस खातं त्यांच्या या गुरांच्या गोट्यामध्ये आणून सोडतात आणि त्याची ते चांगल्या प्रकारे देखभाल करतात. भारची गुरं आहेत म्हणून ते काय त्याची हेळसांड करत नाही आहेत, चांगल्या प्रकारे त्याची निगा राखतायत आणि ही त्यांना ईश्वराने दिलेली एक त्यांना सुवर्ण संधी मानतो आणि त्यांचं मी पुन्हा अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. नमस्कार. आता आपण आज वसुबारसचा दिवाळीचा पहिला दिवस म्हणून या ठिकाणी साजरा केलेला आहे. सगळे आपले गावातील कुटुंब आपलं या ठिकाणी उपस्थित होतं. वसुबारस आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला हे अनन्यसाधारण महत्त्व म्हणजे जिला गोमाता म्हटली जाते त्या मातेचा आज पूजनाचा दिवस होता आणि तो व्यवस्थितरित्या इथे संपन्न पार पडलेला आहे. सर्व लहान मंडळी असतील किंवा मोठे गावातले लोक असतील त्या सर्वांनी मिळून या ठिकाणी खूप छान प्रकारे अशी पूजा केलेली. दरवर्षीप्रमाणे आपले जे रावराणे साहेब आहेत ते दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी येतात आहेत आणि वसुबारसचा कार्यक्रम हा नियमितपणे त्यांच्या हातून या ठिकाणी होत आहे. तर माझं सिंधुदुर्गातील आणि ह्या पूर्ण गावातील लोकांनाही असं म्हणणं आहे, आव्हान आहे की प्रत्येकाने येऊन एकदा या गोशाळेला गायवासरू गोशाळा खांबाळे वैभववाडी या गोशाळेला एकदा येऊन प्रत्येकाने येऊन नक्कीच भेट द्यावी आणि एक सढळ हस्ते गोशाळेला जेवढी जास्तीत जास्त लोकांना मदत करता येईल ती मदतीचं सुद्धा आव्हान मी करत आहे. कारण जे कत्तलखान्यात गुरं जातात आहेत वेळोवेळी हे जे प्रकार घडतात आहेत अशा गुरांना आपण या ठिकाणी आसरा देतो. जे ॲक्सिडेंटल गुरं आहेत जे जखमी होतात आहेत किंवा बेवारस रस्त्यावर सोडलेली जी गुरं आहेत तर ह्या गुरांना सुद्धा आपण या गोशाळेमध्ये आसरा देत आहे. तर प्रत्येकाने येऊन गोशाळेला नक्कीच भेट द्यावी आणि आपला एक मदतीचा हात पुढे थोडासा सरसराव पुढे करावा अशी विनंती. धन्यवाद. नमस्कार सर्वांना. या ठिकाणी आज वसुबारस हा दिवस साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी खांबाळे गाव प्रकाश पवार यांची गोशाळा या ठिकाणी गावाच्या वतीने म्हणा किंवा यांच्या स्वतःच्या वतीने म्हणा अशा ठिकाणी या ठिकाणी आज ही शाळा आहे. इथे या ठिकाणी आता माजी आचिरणे गावचे माजी सभापती लक्ष्मणराव राणे हे दरवर्षी या ठिकाणी येऊन या गोशाळेमध्ये येऊन या ठिकाणी या गायींची सेवा करतात. त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून त्यांना पूजा करतात, आरती करतात. अशा ठिकाणी हे चालू आहे. त्यानंतर कुंभवड्या गावचे नंदू शिंदे तालुका प्रमुख या ठिकाणी ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचे सहकार्य सगळी आचिरणे गावची सगळी सर्व मंडळी या ठिकाणी येऊन आज या ठिकाणी असं आहे की प्रत्येकाने या गोशाळेला जर कुठल्या ना कुठल्या गोष्टीची मदत केली तर ही गोशाळा अजून पुढे वाढत जाईल आणि 140 गुरं आहेत यांचं पालनपोषण होईल. या ठिकाणी बाहेर जे विकतात गुरं ती बंद व्हावी आणि या ठिकाणी अशा या गायींना आसरा मिळावा अशी एक विनंती आहे. आणि प्रत्येक माणसाने हाच विचार करावा की या ठिकाणी येऊन गोशाळेला हे करावं, सहकार्य करावं अशी मला विनंती करायची. तुम्हाला तुमच्याजवळ एक विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार. माझं नाव प्रांजल प्रफुल्ल पवार. माझं नाव पार्थ प्रफुल्ल पवार.
आज वसुबारस निमित्ताने आम्ही गौशाळेत आलेलो आहे, गाय वासरू गौशाळा, आणि तुम्हा सगळ्यांना वसुबारसच्या खूप खूप शुभेच्छा. जय गोपाल, जय गोमाता. धन्यवाद. माझं नाव पार्थ प्रफुल्ल पवार आणि आज वसुबारस आहे म्हणून आम्ही गोशाळेत आलेलो आहे. गोशाळेत आलो आहे म्हणून आम्ही गायींना खूप खूप खायला दिलं आणि सगळ्यांना पण दिलं. आहार घातला कुठल्या गायींना आणि त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. आज वसुबारस दिन या निमित्ताने वैभववाडी तालुक्यातील खांबाळे या गावी गाय वासरू गोशाळा या ठिकाणी आमच्या पशुसंवर्धन विभागामार्फत भेट दिली व या गोशाळेतील जनावरांसाठी जंतनाशक औषधी, त्याचप्रमाणे गोचीड नाशक औषधी, तसेच कॅल्शियमची औषधं वगैरे या जनावरांना दिली. जवळपास 150च्या आसपास ही जनावरं आहेत आणि या गाय वासरू गोशाळेचे संस्थापक श्री प्रकाश पवार सर हे चांगल्या रीतीने या गोशाळेचं व्यवस्थापन बघत आहेत. त्यांना सहकार्य करणारे सुद्धा सर्व त्यांची टीम ती सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे. आणि या गोशाळेत जी जनावरं बेड किंवा अन्य निरुपयोगी काही वेळेला जनावरं जी असतात ती अशी तशी कोणतरी कुठेतरी देतात, तीच या गोशाळेमध्ये आणून हे त्या जनावरांचं चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करतात. ही एक चांगली गोष्ट आहे आणि हे त्यांच्याकडून चांगलं एक सत्कार्य होत आहे. या निमित्ताने आजच्या वसुबारस या दिनाच्या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो. मुंबई गोवा महामार्गावरील पणदूर ओव्हरब्रिज इथं भरधाव वेगातील एका कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारमधील 5 प्रवासी जखमी झाले. कारचं मोठं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार ही कार कणकवलीच्या दिशेनं प्रवास करत असताना अपघात झाला. अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र कार भरधाव वेगात असल्यानं चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातामुळे कारच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालंय. अपघातानंतर तातडीनं स्थानिकांनी आणि महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातात जखमी झालेल्या सर्व प्रवाशांना तात्काळ उपचारासाठी ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताचा अधिक तपास पोलीस करत आहेत. देवगड इथं दिवाळीची लगबग सुरू आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर देवगड बाजारपेठेत विक्रीस दाखल झालेले विविध रंगाचे आकर्षक आकाश कंदील नागरिकांचं लक्ष वेधून घेतात. सर्वत्र दिवाळीची पूर्वतयारीची लगबग वाढली आहे. विविध पणत्या, मेणबत्त्या, रंगीबेरंगी रांगोळ्यांचे साचे विक्रीस उपलब्ध झाले. गणेश चतुर्थीच्या सणानंतर दिवाळी सणाच्या निमित्तानं विविध साहित्याने पुन्हा एकदा बाजारपेठ सजली आहे. देवगड तालुक्यातील हे बाजार हे मध्यवर्ती ठिकाण आणि या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणमध्ये श्रीराम जनरल स्टोअर हे प्रवीण पारकर जे उद्योजक आहेत त्यांचं हे दुकान आहे. आणि या दुकानात जे काही वस्तू आहेत म्हणजे प्रत्येक सणावाईज त्यांच्याकडे जी क्वालिटी आहे ती या ठिकाणी मिळतात. आज दिवाळीचा सण असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने कंदील आहेत, तसेच इलेक्ट्रिकची वस्तू आहेत जे उपयोगी पडतात ते आम्ही या ठिकाणी खरेदी करणं आलेलो आहे. त्याचप्रमाणे भाऊबीजसाठी किंवा इतर जे काही सण असतात त्यासाठी या ठिकाणी जे काही उपयोगी वस्तू आहेत, उदाहरणार्थ तुम्हाला कुकर पाहिजे असेल किंवा इतर गॅसचे सिलेंडरचे वस्तू पाहिजे असेल तर त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. तसेच जे कॉस्मेटिकचे वस्तू आहेत त्याही या ठिकाणी स्वस्त दरात या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे एकाच छताखाली या ठिकाणी जे काही वस्तू आहेत ते या ठिकाणी आम्हाला उपलब्ध होत असल्यामुळे या ठिकाणी आम्हाला चांगल्या प्रकारे खरेदी करण्यासाठी वाव मिळतो आहे. अशाच प्रकारे देवगड तालुक्यातील हे काही बाजार नामांकित जे दुकान आहेत आपण सर्वांनी या ठिकाणी भेट देऊन या ठिकाणी खरेदी करावं अशी या ग्राहक या नात्याने. दिवाळीत लहान मोठे दुकानदार आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी लक्ष्मीपूजन करतात. त्या पार्श्वभूमीवर काही दुकानदारांनी आपल्या दुकानाच्या स्वच्छतेला, रंगरंगोटीला सुरुवात केली आहे, तर काही व्यापारी आपल्या नवीन व्यवसायाचा शुभारंभ दिवाळीच्या शुभ मुहूर्ताला करणार आहे. चांगला प्रतिसाद आहे, चांगली दिवाळी होती आहे. खरंच चांगलं वाटत आहे बघून. माझ्या फुल भरला आहे आणि खरंच बरं वाटत आहे. आणि एक सव आहे दिवाळीचा. हां, चांगली बऱ्यापैकी खरेदी चांगली होती आहे आणि उत्सव पण भरपूर आहे दिवाळीला. गिरायका जरा थोडक्यात बाजार कमी चालू आहे. साधारण कमी आहे अजून जरा. उद्यापर्यंत व्यापार होणार. सगळ्यात
कलमट. तुम्ही कलमटवरून जे येता? कलमट. दर बाजारला येता? बाजारला येतो कलमट. दिवाळी कशी वाटेल यावर्षी, कशी साजरी होईल? चांगली होणार. लोकांचा रिस्पॉन्स चांगला आहे. दिवाळी सणाची लगबग अंगणातल्या तुळशी वृंदावनापासून ते स्वयंपाकगृहापर्यंत पोहोचली आहे. नरक चतुर्दशीला पहाटे कारेट फोडून गोविंदा रे गोविंदा अशी आरोळी देण्यासाठी तुळशी वृंदावन सुशोभित करण्याचं काम सुरू आहे. वर्षातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण असलेल्या दिवाळीसाठी कुडाळमधील बाजारपेठा उत्साहानं नटल्यात. सर्वत्र खरेदीसाठी लागणाऱ्या वस्तूंची रेलचेल असून बाजारपेठेत ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी दुकानदारांनी जय्यत तयारी केली आहे. बाजारपेठेत सर्वत्र आकाशकंदील, आकर्षक दिव्यांची पणत्या, विविध प्रकारची रांगोळी, तिचे साचे, सुगंधी उठणे, नरकासुराचे मुखवटे तसेच दिवाळीचा फराळ यांसारख्या असंख्य वस्तूंचे स्टॉल लागलेले आहेत. रंगीबेरंगी वस्तूंनी बाजारपेठ खचाखच भरली असून सर्वत्र दिवाळीचा उत्साह जाणवतोय. मात्र यंदाच्या वर्षी बाजारपेठ सजली असतानाही ग्राहक हवे तसे मिळत नसल्यानं दुकानदारांमध्ये थोडीशी नाराजी आहे. मुख्य सण असूनही ग्राहक खरेदीसाठी अपेक्षित गर्दी करत नसल्यामुळे यंदा दिवाळी गोड होण्याची चिन्ह दिसत नसल्याची चिंता दुकानदारांकडून व्यक्त होते. उपजिल्हा रुग्णालयातील फिजिशियनची कमतरता लक्षात घेता येत्या 2 दिवसात या ठिकाणी डॉक्टर शंतनू तेंडोलकर हे सामाजिक भान ठेवून आपल्या वेळेनुसार सेवा देणार आहेत. 2 ऑन कॉल व्यतिरिक्त हे तिसरे फिजिशियन असणार आहेत. यासाठी ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी पुढाकार घेतला असून त्यांना भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, युवा नेते विशाल परब यांचं सहकार्य लाभलंय. डॉक्टर तेंडोलकर यांसह 3 खासगी परिचारिका ICU युनिटमध्ये सेवा देणार असल्याची माहिती उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे यांनी दिली. मध्यंतरीच्या काळामध्ये माझी मुलगी MBBSला मुंबईला आहे. त्यावेळेला मी त्या शैक्षणिक कामासाठी गेलो होतो. तर वकील साहेबांनी आमची भेट घालून दिली. मी साहेब पण होते. त्यावेळेला 1-1.5 तास चर्चा झाली. तर मग ते सुरुवातीलाच म्हटले की तुम्ही फिजिशियनची जबाबदारी घ्या. मी जोपर्यंत शासनाकडून किंवा हे कोर्टाचे आदेश येऊन इथं फिजिशियन हजर होत नाही तोपर्यंत त्या फिजिशियनला मी फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी देईन. मी त्यांच्याकडून म्हणजे फुकट काम करून घेणार नाही. तर त्यांनी शब्द दिल्यानंतर मग फिजिशियन शोधण्याची जबाबदारी माझ्यावर आली. तर मग तेव्हापासून मी 8 दिवस या डॉक्टर तेंडुलकर सर माझे मित्रच आहेत त्यांच्या मागे लागलो. शेवटी ते तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला एकच आता जो नवीन ICU तयार झालेला आहे. तर आता हे जुन्या ICUचे जे सगळे हायपरटेन्शन जे ICU ठेवण्याचे आत्ता म्हणजे ICUमध्ये ते ICUचे पेशंट नाहीच आहेत. म्हणजे जागा नाही म्हणून आपण तिकडं फिवरचे किंवा जे काही फिमेल पेशंट आहेत ते ठेवतो. तर आता तेंडुलकर सरांनी मला थोडंसं कमिटमेंट दिलेलं आहे की ते पूर्ण हॉस्पिटलमध्ये जेवढे मेडिसिनचे हार्ट संदर्भात, डायबिटीज संदर्भात जेवढे पेशंट असतील त्यांचा ते डेली राऊंड घेणार. राऊंडच्या वेळेला किंवा इतर वेळेला इमर्जन्सी काय असेल 2 ऑन कॉल आहेत. लक्षात आलं का? आपण तिघांना यावेळेला आपण काम करून घेणार आहे आणि आपलं काम पेशंटचं कसं चांगलं होईल याच्या दृष्टीने आपण बघणार आहे. तर मला असं वाटतं की तेंडुलकर सरांनी जर याच्यामध्ये जर लक्ष घातलं तर आत्ता जी काही आपण फिजिशियनच्या अभावी जी काही रुग्णांची हाल होतात ना त्याच्यामध्ये मला वाटतं की खूपसा फरक पडेल. फक्त ICU आपण तो सेटअप चालू करणार आहे पण त्या ICUमध्ये कुठले पेशंट होतील हे तेंडुलकर सर तुम्हाला म्हणजे विस्तृतपणे सांगतील. शेवटी ते फिजिशियन आहेत. लक्षात आलं का? कारण त्याची उदाहरणंच अशी आहेत की एखादा ICU सगळीकडे असतात पण प्रत्येक ICUचा स्तर वेगळा असतो. जो उपजिल्हा रुग्णालयाला असतो तो मेडिकल कॉलेजला त्याच्यापेक्षा वेगळा स्तर असतो. म्हणजे इथं जो पेशंट ट्रीट होणार त्या लेवलचे सर पेशंट इथं ट्रीट करणार. पण एखादा पेशंट आता विजनमधनं पण एखादा पेशंट GMC किंवा मणिपालला जातो. लक्षात आलं का? म्हणजे त्या म्हणजे ह्याच्या रुग्णाच्या सिव्हिअरिटीवरून तो त्याचा स्तर ठरवला जातो किंवा त्याची ट्रीटमेंट ठरवली जाते. तर ते सर तुम्हाला विस्तृत बोलतील. तर असं एकंदरीत थोडंसं नियोजन झालेलं आहे. आणि प्लस मग मी त्यांना हेही सांगितलं की तुम्ही जर
साहेबांना फिजिशियनची जबाबदारी देत आहे, तर मला ती ICU सुरू करताना आता मी तुम्हाला आकृतीबंध प्रत्येक वेळेला सांगतो, कारण कुठलंही रुग्णालय घेतलं, उपजिल्हा रुग्णालय आपल्याकडे 3 मला वाटतं शिरोडा आहे, कणकवली आहे, वेंगुर्ला आहे, पण तिथला स्टाफ त्या रुग्णालयाच्या पेशंटला पुरतो, कारण त्यांची OPD तेवढीच असते, त्यांना तो स्टाफ सफिशियंट होतो. मला तो स्टाफ पुरत नाही. माझ्याकडे दिवसाला 400 OPD असते. आता आज सकाळी कोणतर कंप्लेंट करत होते की माझ्या पेशंटला ॲडमिट करून घेत नाही, पण जागाच नाही तर मी ॲडमिट कुठे करणार. हा तो जागेचा विषय झाला. म्हणजे हा काही प्रत्येक वेळेला येणारा विषय नाही, मी जागा नाही, प्रत्येक वेळेला फुल असते अशातलं नाही आहे. तर मग त्यांना मी सांगितलं की ती ICU आपल्याला रन करायची असेल तर आकृतीबंधामध्ये मी तशा 2-3 स्टाफ एक्स्ट्रा मागून घेतलेले आहेत जिल्हा शल्य, पण मला ते 3 स्टाफवरती ते ICU रन होणार नाही. म्हणून मी यांच्याकडे विनंती केली की तुम्ही स्टाफ पण मी बघतो, पण त्याचं मानधन मला माझ्या इथून देता येणार नाही, कारण ते माझ्या हेडखाली बसतच नाही, त्यामुळे त्याचं मानधन देता येत नाही. तर तेही त्यांनी साहेबांशी विचारून घेतलं, तर 3 स्टाफ तुम्ही भरा, त्याचं जे मानधन आहे ते सुद्धा ते द्यायला तयार आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. फ्लॅटच्या भाड्यावरून तरुण किडनॅप, जंगलात नेऊन बेदम मारहाण. कारचा भीषण अपघात, 5 प्रवासी जखमी. आणि तेलींनी सेटलमेंट केली का, रुपेश रावळांचा सवाल. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.